सन्माननीय व्यासपीठावर अध्यक्ष सर्वांना माझा नमस्कार। ज्यांनी आपल्यासाठी 3 वर्ष मेहनत घेतली त्यांच्याबद्दल आपण 2 शब्द सांगावे। एका कर्तव्यदक्ष विद्यार्थ्याच्या नात्याने हे कर्तव्य बनते की ज्यांनी आपल्यासाठी 3 वर्ष मेहनत घेतली त्यांच्याबद्दल आपण 2 शब्द सांगावे। पेपर वगैरे जेव्हा संपले असतील, आम्ही मैत्रिणी भेटलो असेल तर शिक्षकांची आठवण कशी काढू हे मी माझ्या कवितेच्या स्वरूपात सांगण्याचे प्रयत्न करीत आहे। मैत्रिणी जमू कधीतरी जीवनाच्या एके वाटेवरी, काढू आठवण क्लासेसच्या दिवसाची, मनसोक्त जगलेल्या त्या भूतकाळी क्षणाची। पहिली मैत्रीण बोलते, केमिस्ट्रीला आपल्याला कोण होते? कल्याणकर सर त्यांचे नाव होते। थोडे हटके होते पण त्यांनी फोडले सर्वांचे मटके। घाबरलं तर सर तेव्हाही नाही पण तुम्हाला, पण ते क्षण आठवणीतून जाणार आहे। लगेच दुसरी मैत्रीण बोलते, दिव्याने मिस कुठे गेल्या? बायोलॉजीला एवढ्या लवकर विसरल्या? आमच्या आवडत्या त्या मिस होत्या, मनात सर्वांच्या त्या घर करून बसल्या होत्या। लगेच तिसरी मैत्रीण बोलते, उमेश सरला विसरणे तर शक्यच नाही, त्यांच्या एका उत्तराने पृथ्वी नष्ट होईल। उमेश सरचा साइन थिटा आणि कॉस थिटा जीवनात समजला असो की नसो पण जीवनात वेळेचे महत्त्व नक्कीच समजले आहे। लगेच चौथी मैत्रीण बोलते, सतीश सर तर लई मजेदार होते, इंग्रजी विषयाचे ते शिक्षक होते, ते कोणाला एक्सक्यूज करत नसायचे, नेहमी ते हसून हसून शिकवत असायचे। या सर्व शिक्षकांनी माझे मन संस्काराच्या शिदोरीने तुडुंब भरले। कधी समजावून सांगू तर कधी समजून घेऊ, कधी माघार घेऊन पुरवला आमचा हट्ट, चुकल्यावर काहीसे रागे भरून पण नंतर पाठीवर हात ठेवून मला समजवलं। माझ्या पंखात बळ भरलं, जगण्याशी 2 हात करून खंबीर बनवलं। आमचे प्रत्येक हळवे क्षण जमले, आमच्यासाठी शरीर आणि मन दोन्हीही झिजवले। कमीपणा घेण्यातही नाही म्हणलं। आता या क्लासेसच्या प्रत्येक कोपऱ्याला आम्ही दुरवणार, त्या सर्व क्षणाला प्रत्येक परके होणार। हे सर्व क्षण माझ्या मैत्रिणीविना तर अपुरेच होते। जसे मेणबत्तीविना प्रकाश नाही, चंद्राविना तारे नाही, जलविना मानव नाही, आभाळविना पाखरे नाही, जसे वृक्षाविना सावली नाही, जसे अंकाविना गणित नाही, पाण्याविना मासे नाही आणि स्वरविना संगीत नाही, जसे फळविना बी नाही तसे मैत्रिणीविना मी नाही। शेवटी जाता जाता एकच सांगेन, माहिती नाही जीवनाच्या कोणत्या क्षणी पुन्हा भेटू, आता भेटू तेव्हा जेव्हा नवी शिखर गाठू। थँक्यू।